बघा, कालच्या लेक्चरमध्ये आपण सेक्शन 402 पर्यंत तरतुदी ह्या विचारात घेतल्या होत्या. आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला 403 पासून पुढच्या तरतुदी की एका पुढच्या सब टायटलच्या अंतर्गत विचारात घ्यायच्या. ऑफ क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन प्रॉपर्टी ऑफ प्रॉपर्टी. क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन ऑफ प्रॉपर्टीच्या अनुषंगाने सेक्शन 403 पासून पुढे त्या तरतुदी विचारात घेत असताना जे काही शीर्षक आहे की मालमत्तेच्या फौजदारी पात्र अपहाराविषयी, मिसअप्रोप्रिएशन म्हणजे अपहार करणं, त्याचा गैरवापर करणं, त्या अनुषंगाने मग हा मालमत्तेच्या संदर्भात असणारा तो गुन्हा आहे आणि तो गुन्हा कशा स्वरूपाचा असेल? मग फौजदारी पात्र असेल. म्हणून जे म्हटलं गेले की ऑफ क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन ऑफ प्रॉपर्टी, मग मालमत्तेच्या फौजदारी पात्र अपहाराविषयी असणारे गुन्हे सेक्शन 403 पासून पुढे आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. मग काय बोललं गेलं त्या संदर्भात 403 मध्ये? डिसऑनेस्ट मिसअप्रोप्रिएशन ऑफ प्रॉपर्टी. डिसऑनेस्ट मिसअप्रोप्रिएशन ऑफ प्रॉपर्टी, मालमत्तेचा अप्रामाणिक अपहार. हा मालमत्तेचा अप्रामाणिक अपहार म्हणजे नेमकं काय ते सेक्शन 403 मधून आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्याला हे समजून घ्यायचंय की मालमत्तेचा अप्रामाणिक अपहार म्हणजे नेमकं काय. तर 403 सेक्शन असं म्हणतं बघा, हू एव्हर डिसऑनेस्टली मिसअप्रोप्रिएट्स or converts to his own use any movable property shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 2 years or with fine or with both. आता सेक्शन 403 तुम्हाला या संदर्भात बोलताना जे म्हणतं, जो कोणी कोणत्याही जंगम मालमत्तेचा, मुवेबल प्रॉपर्टी, मुवेबल म्हणजे जंगम मालमत्ता, स्थावर नाही, इमोवेबलला स्थावर मालमत्ता म्हटलं जातं, मुवेबलला जंगम मालमत्ता असं म्हटलं जातं. मग जो कोणी कोणत्याही जंगम मालमत्तेचा अप्रामाणिकपणाने अपहार करील किंवा आपल्या उपयोगासाठी स्वतःची म्हणून ती वापरील, तर अशा व्यक्तीला ही शिक्षा सांगत असताना जे म्हटलं गेलं की ह्या व्यक्तीला जी काही शिक्षा होऊ शकते ती 2 वर्षापर्यंतचा कारावास ऑर विथ फाईन ऑर विथ बोथ, 2 वर्षाचा कारावास किंवा द्रव्यदंड, किंवा दोन्ही शिक्षा, द्रव्यदंड आणि 2 वर्षाचा कारावास हा त्या व्यक्तीला होऊ शकतो. कोणत्या व्यक्तीला? जो कोणी व्यक्ती कोणत्याही जंगम मालमत्तेचा अप्रामाणिकपणाने जर अपहार करत असेल तर, म्हणजे जी काही एखादी मुवेबल प्रॉपर्टी आहे त्या मुवेबल प्रॉपर्टीचा तो व्यक्ती कसा अपहार करतो, गैरव्यवहार करतो, अप्रामाणिकपणाने अपहार करील किंवा आपल्या उपयोगासाठी स्वतःची म्हणून ती वापरील. जी मालमत्ता त्याची स्वतःची नाही आहे ती स्वतःच्या उपयोगाकरता स्वतःची म्हणून वापरील, तर त्याला मालमत्तेचा अप्रामाणिक गैरव्यवहार किंवा अपहार असं त्या ठिकाणी म्हणता येईल. आणि त्यासाठी 2 वर्षापर्यंतचा कारावास किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही शिक्षा ह्या त्या व्यक्तीला होऊ शकतात. आता हा मालमत्तेचा अप्रामाणिक अपहार काही उदाहरणांच्या माध्यमातून सांगितलेला जो आहे तो बघायला मिळतो. पहिलं उदाहरण बघा, ए टेक्स प्रॉपर्टी बिलॉंगिंग टू झेड आउट ऑफ झेड्स पोजेशन इन गुड फेथ, believing at any time when he takes it that the property belongs to himself. A is not guilty of theft, but if A, after discovering his mistake, dishonestly appropriates the property to his own use, he is guilty of an offense under this section. आता उदाहरण देताना तुम्हाला सांगितलं की ए नावाचा व्यक्ती झेड नावाच्या व्यक्तीची, झेडच्या मालकीची असणारी जी काही प्रॉपर्टी आहे ती झेडच्या ताब्यातून घेतो. आता ती झेडच्या ताब्यातून घेत असताना ती मालमत्ता जेव्हा तो घेतो तेव्हा तो गुड फेथ मध्ये वागत असतो, सद्भावनेनं, की बिलिव्हिंग दॅट ॲट एनी टाइम व्हेन इट टेक्स दॅट द प्रॉपर्टी बिलॉंग्स टू हिमसेल्फ. ज्यावेळेला ती प्रॉपर्टी तो झेडच्या ताब्यात असताना झेडच्या ताब्यातून घेतो त्यावेळेला त्याचा असा विश्वास असतो की ही प्रॉपर्टी त्याची स्वतःचीच आहे. कोणाची? ए असं गृहीत धरतो. ती ए नावाचा व्यक्ती झेड नावाच्या व्यक्तीच्या ताब्यातून एक मालमत्ता घेतो. ती मालमत्ता घेत असताना एची अशी धारणा असते की ती त्याची मालमत्ता स्वतःची आहे, म्हणजे एचीच आहे, पण ती प्रत्यक्षामध्ये असते झेडची. ओके. आता ह्या झेडच्या ताब्यात असणारी मालमत्ता सद्भावनेने येणे त्याच्या ताब्यातून घेतली. ती घेत असताना त्याची धारणा अशी असते की ती त्याची स्वतःची आहे म्हणून. तर आता असं जे काही त्यांनी कृत्य केलं तर 378 खाली विदाउट द कन्सेंट ऑफ दॅट पर्सन त्याच्या ताब्यातून जर एखादी प्रॉपर्टी घेतली गेली तर त्याला आपण चोरी म्हटलो होतो. आणि म्हणून त्या अनुषंगाने म्हटलं ए इज नॉट गिल्टी ऑफ थेफ्ट. आता या ठिकाणी ए जो आहे तर हा चोरीसाठी गुन्हेगार नाहीये. बट इफ ए आफ्टर डिस्कवरिंग हिज मिस्टेक, पण काही काळानंतर त्याला कळतं की मी ही जी प्रॉपर्टी झेडच्या ताब्यातून घेतली ती माझ्या मालकीची नाही आहे, ती तर झेडच्याच मालकीची आहे. आणि मग हे त्याला त्या ठिकाणी कळल्यानंतर सुद्धा
डिसहॉनेस्टली अप्रोप्रिएट द प्रॉपर्टी टू हिज ओन यूज. आता त्याच्या लक्षात आलंय की ही चूक आपल्याकडून चूक झाली, ती प्रॉपर्टी आपली नाहीच आहे, ती प्रॉपर्टी झेडचीच आहे. आणि मग असं असताना सुद्धा तो डिसहॉनेस्टली ती प्रॉपर्टी म्हणजे अप्रामाणिकपणाने ती प्रॉपर्टी तो अप्रोप्रिएट्स द प्रॉपर्टी टू हिज ओन यूज, ती प्रॉपर्टी तो स्वतःच्या उपयोगासाठी वापरतो. तर याचा अर्थ असा, ही इज गिल्टी ऑफ अन ऑफेन्स अंडर दिस सेक्शन. तो या कलमाखाली जो आहे तो गुन्हेगार ठरलेला आपल्याला बघायला मिळतो. याला म्हणायचंय क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन ऑफ प्रॉपर्टी. म्हणजे काही चल मालमत्ता दुसऱ्याची असेल, त्या मालमत्तेचा स्वतःच्या फायद्यासाठी म्हणजे वापर करून घेणं. मग ज्याची ती प्रॉपर्टी असेल त्याला न सांगता त्याच्या विरहित जे आहेत अशा पद्धतीचा हा वापर करणं, म्हणजे ती डिसहॉनेस्टली मिसअप्रोप्रिएट करणं किंवा कन्व्हर्ट्स टू टू हिज ओन यूज किंवा स्वतःच्या फायद्यासाठी तिचा वापर उपयोगात ते आणणं किंवा तिला त्या पद्धतीने बदलणं, अशा पद्धतीचा केला गेलेला जो काही प्रयत्न असेल, तर तो प्रयत्न या ठिकाणी त्याला गुन्हा म्हणून जे आहे ते विचारात घेतलं जाईल. तर त्याला आपण म्हणतोय मालमत्तेचा अप्रामाणिक अपहार. दुसरं उदाहरण बघा. ए बेइंग ऑन फ्रेंडली टर्म्स विथ झेड goes into Zed's library in Zed's absence and takes away a book without Zed's express consent. Here, if A was under the impression that he had Zed's implied consent to take the book for the purpose of reading it, A has not committed theft. हे उदाहरण आपण 378 खाली सुद्धा बघितलं होतं. आता इथपर्यंतचं उदाहरण याला चोरी म्हणता येणार नाही. हे इथपर्यंतचं उदाहरण आपण 378 खाली बघितलं होतं. आता 403 मध्ये जेव्हा आपण त्याचा विचार करतोय त्यावेळेला ते डिसऑनेस्ट मिसअप्रोप्रिएशन ऑफ प्रॉपर्टीच्या अनुषंगाने कसं होतं हे आपल्याला या ठिकाणी बघायचं. बट इफ ए आफ्टरवर्ड्स सेल्स द बुक फॉर हिज ओन बेनिफिट, ही इज गिल्टी ऑफ an offense अंडर दिस सेक्शन. बघा आता हे उदाहरण, दुसरं उदाहरण जे तुम्हाला सांगितलं की ए बेइंग ऑन फ्रेंडली टर्म्स विथ झेड गोज इन टू झेड्स लायब्ररी इन झेड्स अब्सेन्स. ए हा झेडचा मित्र आहे आणि त्या मित्रत्वाच्या नात्याने झेड नसताना तो झेडच्या लायब्ररीमध्ये जातो अँड टेक्स अवे ए बुक विदाउट झेड्स एक्सप्रेस कन्सेंट. मग हा ए झेड नसताना त्या झेडच्या लायब्ररीमध्ये जातो मित्रत्वाच्या नात्याने आणि झेडची कन्सेंट नसताना त्या झेडच्या लायब्ररीमधून एक पुस्तक जे आहे ते घेतो, त्याची संमती नसताना, झेडची संमती नसताना. हिअर if A was under the impression that he had Zed's implied consent to take the book for the purpose of reading it, A has not committed theft. आता या ठिकाणी हे एचं जर इंटेन्शन असेल किंवा ए असं मानत असेल की मी जर समजा झेडच्या लायब्ररीमधून पुस्तक घेतलं वाचण्यासाठी, तर त्याला झेडची काही हरकत नसणार आहे. झेडची त्याला इम्प्लाइड म्हणजे मूक संमती जी आहे ती असणार आहे. आणि मग जेव्हा झेडच्या अब्सेंटीमध्ये हा ए त्या झेडच्या लायब्ररीमध्ये जातो, तिथून पुस्तक घेतो आणि ते वाचण्याच्या उद्देशाने किंवा आपल्याला असं करण्याला झेडची संमती आहे असं गृहीत धरतो आणि ते पुस्तक घेऊन येतो, तर एने झेडच्या लायब्ररीतून पुस्तक चोरलं असा त्याचा अर्थ होत नाही. इथपर्यंत ही फॅक्ट जी आहे अशा पद्धतीने समजून घ्या. यानंतर पुढे जे सांगितलं गेलं, बट इफ ए आफ्टरवर्ड्स सेल्स द बुक फॉर हिज ओन बेनिफिट, ही इज गिल्टी ऑफ अन ऑफेन्स अंडर दिस सेक्शन. आता ते पुस्तक त्याने येणे झेडच्या लायब्ररीतून त्याची संमती नसताना घेऊन आला, म्हणजे जोपर्यंत ते त्याला वाचायचं आहे आणि वापस करायचं आहे इथपर्यंत त्याचं जे काही इंटेन्शन आहे, आणि असं मी त्याच्या अब्सेंटीमध्ये पुस्तक घेऊन आलो याला त्याची मूक संमती आहे, असं जोपर्यंत हे गृहीत धरतो तोपर्यंत येणे चोरी केलेली नाही असा त्याचा अर्थ होतो. पण जेव्हा हे इथपर्यंत वगैरे सगळं झालं त्यानंतर ते पुस्तक हा ए जे आहे तर विदाऊट द कन्सेंट ऑफ झेड स्वतःच्या फायद्यासाठी ते पुस्तक तो विकतो. कोण विकतो तर ए विकतो. पुस्तकाचा मालक कोण आहे? झेड आहे. तर या ठिकाणी हा ए या सेक्शन खाली गुन्हेगार ठरतो, हे या उदाहरणाच्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर आता तिसरं उदाहरण बघा. ए अँड बी being joint owners of a horse, A takes the horse out of B's possession, intending to use it. Here, A has a right to use the horse. He does not dishonestly misappropriate it. But if A sells the horse and appropriates the whole proceeds to his own use, he is guilty of an offense under this section. आता तिसऱ्या उदाहरणातून तुम्हाला सांगितलं ए आणि बी हे दोघं जण एका घोड्याचे मालक आहेत. दोघांनाही तो घोडा वापरण्याचा अधिकार आहे. मग हा ए जो आहे तर तो घोडा बीच्या पोझिशन मधून जे आहे ते घेऊन जातो. त्याच्या पाठीमागे त्याचा उद्देश असतो की त्या घोड्याचा आपण वापर करावा.
तर एने बीच्या ताब्यातून तो घोडा घेऊन जाणं म्हणजे तो त्याचा अधिकार आहे, तर त्याने तो डिसऑनेस्टली मिसअप्रोप्रिएट करतो असा त्याचा अर्थ होणार नाही. कारण ए जेवढा मालक आहे तेवढा बी सुद्धा त्या घोड्याचा मालक आहे, आणि मग तो बीच्या ताब्यातून त्या घोड्याचा वापर करावा या उद्देशाने घेऊन जातो, तर त्याने डिसऑनेस्टली मिसअप्रोप्रिएट केला असा त्याचा अर्थ होणार नाही. परंतु जेव्हा हा ए तो घोडा विकतो आणि त्या घोडा विकल्यानंतर मिळालेले जे काही पैसे आहेत ते सगळे पैसे तो स्वतःच्या फायद्यासाठी ठेवून घेतो, तर याचा अर्थ असा की ह्या ए ने या सेक्शन 403 मध्ये सांगितलेला गुन्हा जो आहे तो या ठिकाणी केला असा त्याचा अर्थ होईल. कारण एला जर तो घोडा विकायचा होता तर त्याने बी ची संमती घ्यायला पाहिजे होती, कारण ए जेवढा मालक आहे तेवढा बी सुद्धा मालक होता आणि ती संमती घ्यायला पाहिजे होती, आणि घोडा विकल्यानंतर मिळालेला जो काही पैसा आहे तर तो दोघांमध्ये वाटून घ्यायला पाहिजे होता. तर एने ते केलं नाही, एने बी ची संमती पण नाही घेतली घोडा विकण्यासाठी, आणि मिळालेला पैसा हा दोघांमध्ये वाटला पण नाही, त्याने तो स्वतःच्याच फायद्यासाठी ठेवून घेतला. तर याचा अर्थ असा क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन ऑफ प्रॉपर्टी हा 403 मध्ये सांगितलेला गुन्हा त्याने केला असा त्याचा अर्थ होईल. आता हे 3 उदाहरणं सांगितल्यानंतर या ठिकाणी एक स्पष्टीकरण दिलं. पहिलं स्पष्टीकरण दिलं, पहिल्या स्पष्टीकरणाला पुन्हा एक उदाहरण दिलं. मग पहिलं स्पष्टीकरण काय सांगतं ते बघा. ए डिसऑनेस्ट मिसअप्रोप्रिएशन फॉर ए टाइम ओनली इज ए मिसअप्रोप्रिएशन विथ द मिनिंग ऑफ दिस सेक्शन. म्हणजे काही विशिष्ट काळापुरता केलेला अप्रामाणिक अपहार हा या कलमाच्या अर्थानुसार अपहार आहे. एक्सप्लेनेशन फर्स्ट मध्ये काय म्हटलं, ए डिसऑनेस्ट मिसअप्रोप्रिएशन फॉर अ टाइम ओनली इज ए मिसअप्रोप्रिएशन विथ द मिनिंग ऑफ दिस सेक्शन. म्हणजे काही विशिष्ट काळापुरता केलेला अप्रामाणिक अपहार हा या सेक्शनच्या अर्थानुसार अपहार आहे असा तो विचारात घेतला जाईल. या संदर्भात स्पष्टीकरण एक इल्युस्ट्रेशन दिलं बघा. ए फाइंड्स ए गव्हर्नमेंट प्रॉमिसरी नोट बिलॉंगिंग टू झेड bearing a blank endorsement. A, knowing that the note belongs to Z, pledges it with a banker as a security for a loan, intending at a future time to restore it to Z. A has committed an offense under this section. आता तुम्हाला या जे काही स्पष्टीकरण दिलं होतं त्या स्पष्टीकरणाच्या अनुषंगाने एक उदाहरण दिलं, तर त्याच्या माध्यमातून म्हटलं गेलं की हा ए नावाचा जो काही व्यक्ती आहे तर त्याला एक प्रॉमिसरी नोट जे आहे ती सापडते, आणि प्रॉमिसरी नोट म्हणजे आपण वचन चिठ्ठी असं म्हणतो. आता ती वचन चिठ्ठी असते झेडची वचन चिठ्ठी जी आहे ती ए नावाच्या व्यक्तीला सापडते, आणि त्यामध्ये जे म्हटलं गेलं की ती वचन चिठ्ठी जे आहे ते बेरिंग अ ब्लँक एन्डोर्समेंट. आता ब्लँक एन्डोर्समेंट म्हणजे त्याच्याबरोबर कोरं पृष्ठांकन केलेली एक पावती सुद्धा असते. म्हणजे आता कोरं पृष्ठांकन केलेली पावती म्हणजे ज्याच्या माध्यमातून जो काही प्रॉमिसरी नोट आहे किंवा ज्याला वचन चिठ्ठी आपण म्हणतो की ती बँकेकडे जर दिली गेली तर त्याच्या माध्यमातून ही एखाद्या व्यक्तीची आहे आणि त्याच्या अनुषंगाने त्याला सिक्युरिटी म्हणून हे विचारात घेतलं जाऊ शकतं, असा त्या एन्डोर्समेंटचा अर्थ होतो. सो ए नोविंग दॅट द नोट बिलॉंग्स टू झेड प्लेजेस इट विथ ए बँकर ऍज अ सिक्युरिटी फॉर लोन. आता हे याला त्या ठिकाणी माहित असतं की ही जी काही प्रॉमिसरी नोट आहे तर ती कोणाची आहे, ती झेडची आहे. मग असं माहित असताना सुद्धा तो एका बँक व्यावसायिकाकडे ते कर्जाचं तारण म्हणून ही जी काही प्रॉमिसरी नोट आहे तर तो गहाण ठेवतो. मग असं करताना पुढे केव्हा तरी ती वचन चिठ्ठी झेडला परत देण्याचा त्याचा जो काही उद्देश आहे, तरी ह्या एने या कलमाखाली अपराध केला असा त्याचा अर्थ जो आहे तो या ठिकाणी होईल. मग इंटेंडिंग ऍट अ फ्युचर टाइम टू रिस्टोर इट टू झेड, हे जे म्हटलं ना या ठिकाणी की पुढे त्याचा इरादा आहे की तो पुन्हा ती वचन चिठ्ठी झेडला पुढे केव्हा तरी देईल. कारण एक्सप्लेनेशन मध्ये म्हटलं गेलं होतं की टाइम मिसअप्रोप्रिएशन मध्ये टाइम जो आहे तर हा विचारात घेत असताना का विशिष्ट काळापुरता केलेला अप्रामाणिक अपहार हा या कलमाच्या अर्थानुसार अपहार आहे. मग आता त्याने अपहार कुठपर्यंत केला, म्हणजे त्याला ती प्रॉमिसरी नोट सापडली, ती प्रॉमिसरी नोट सापडली नंतर त्याने ती त्या बँकेमध्ये म्हणजे कर्ज घेण्यासाठी गहाण म्हणून ठेवली, आणि मग भविष्यामध्ये ती प्रॉमिसरी नोट काय करेल, तो झेडला कधीतरी देईल. म्हणजे आता या ठिकाणी सापडल्यापासून तर गहाण ठेवण्यापर्यंत, आणि गहाण ठेवण्यापासून भविष्यात पुन्हा कधीतरी तिच्या मूळ मालकाला ती देण्यापर्यंतचा हा जो काही काळ आहे हा काळ या ठिकाणी विचारात घेत असताना स्पष्टीकरणामध्ये जे तुम्हाला म्हटलं होतं की काही विशिष्ट काळापुरता केलेला अप्रामाणिक अपहार हा या कलमाच्या अर्थानुसार अपहार म्हणून विचारात घेतला जाईल. मग आता हा जर काळ आपण विचारात घेतला की एला ही झेडची गव्हर्नमेंट प्रॉमिसरी नोट सापडते, ती सापडल्यापासून तर बँकेमध्ये गहाण ठेवण्यापर्यंत जो काही काळ आहे, किंवा तो असं म्हणतो की भविष्यामध्ये पुन्हा कधीतरी मी झेडला ती वापस करून टाकेल,
पण ती वापस करण्याच्या अगोदर तो बँकेकडे गहाण ठेवतो. म्हणजे त्याने सापडल्यानंतरच ती त्याला द्यायला पाहिजे होती, पण ती दिली नाही. म्हणजे त्याने ती मिसअप्रोप्रिएट केली. तर ह्या सेक्शन खाली त्याने गुन्हा केला. पण याच्यामध्ये जो काळ गेला ना, जो वेळ, तर सापडल्यापासून तो बँकेमध्ये गहाण ठेवतो आणि बँकेमध्ये गहाण ठेवल्यानंतर पुढे विचार करतो की बा भविष्यात त्याला वापस कधीतरी देऊन टाकू. तर या ठिकाणी हा जेवढा काही काळ या गोष्टीसाठी गेला, तर त्याचा अर्थ काही विशिष्ट काळापुरता केलेला अप्रामाणिक अपहार हा या सेक्शनच्या अर्थानुसार अपहार आहे, असा त्याचा अर्थ जो आहे तो घेतला जाईल. त्यानंतर आता दुसरं एक्सप्लेनेशन बघा. ए पर्सन हू फाइंड्स प्रॉपर्टी नॉट इन द पोजेशन ऑफ एनी अदर पर्सन and take such property for the purpose of protecting if for or of restoring it to the owner does not take or misappropriate it dishonestly and is not guilty of an offense, but he is guilty of the offense above defined if he appropriates it to his own use when he knows or has the means of discovering the owner or before he has used reasonable means to discover and give notice to the owner and has kept the property a reasonable time to enable the owner to claim it. What are reasonable means or what is a reasonable time in such a case is a question of fact. It is not necessary that the finder should know who is the owner of the property or that any particular person is the owner of it. It is sufficient if at the time of appropriating it he does not believe it to be his own property or in good faith believe that the real owner cannot be found. आता तुम्हाला दुसरं स्पष्टीकरण दिलं आणि या दुसऱ्या स्पष्टीकरणाने बऱ्याच गोष्टी या ठिकाणी सांगितल्या. मग या दुसऱ्या स्पष्टीकरणाच्या माध्यमातून काय लक्षात घ्यायचंय की असा एखादा व्यक्ती आहे की आपणास म्हणजे कोणाही व्यक्तीच्या कब्जात नसलेली मालमत्ता जर त्याला सापडली असेल, म्हणजे असा एखादा व्यक्ती आहे की ती मालमत्ता म्हणजे कोणाच्याच मालकीची नाही असं त्याला त्या ठिकाणी जाणवतं आणि अशी जर समजा मालमत्ता त्याला समजा रस्त्यात सापडलेली एखादी वस्तू आहे, पण त्या वस्तूचा मालक कोण आहे हे त्याला त्या ठिकाणी वगैरे माहित नाही. मग ती ती वस्तू जर त्या व्यक्तीने स्वतः मालकाकरता ती जर त्याने जपून ठेवण्यासाठी किंवा त्याला ती परत करण्यासाठी अशी मालमत्ता जी आहे तर तो जर तो घेईल, तर त्या व्यक्तीने अप्रामाणिकपणाने ती मालमत्ता घेतली असा अर्थ होणार नाही किंवा त्याने त्या मालमत्तेचा अप्रामाणिक अपहार केला असंही त्या ठिकाणी जे आहे ते म्हणता येणार नाही किंवा त्यासाठी त्याला दोषी पण धरता येणार नाही. आणि त्याला त्या ठिकाणी मालक नसलेली वस्तू सापडलेली आहे आणि मग त्या ठिकाणी त्याचं जे काही इंटेन्शन आहे की ती वस्तू तो मालकासाठी जपून ठेवतो किंवा त्याला परत करण्यास म्हणजे जेव्हा तो कोणी भेटेल त्याला परत करता येईल असा त्याचा उद्देश आहे. मग ती प्रॉपर्टी जर तो स्वतः उचलत असेल, ती घेत असेल, तर याचा अर्थ त्याने अप्रामाणिकपणाने स्वतःच्या फायद्यासाठी ती प्रॉपर्टी मिसअप्रोप्रिएट केली असा त्याचा अर्थ होणार नाही. आता हे इथपर्यंत आपण जे आहे ते समजून घेतलं. पण त्या व्यक्तीला त्या मालमत्तेचा मालक माहीत असून किंवा शोधण्याचे साधन त्या व्यक्तीला उपलब्ध असून अथवा त्या व्यक्तीने मालकाला शोधून काढण्यासाठी किंवा त्याला नोटीस देण्यासाठी म्हणजे वाजवी साधनांचा अवलंब केला असून मालकाला त्या मालमत्तेची मागणी करणं हे शक्य होण्याइतपत वाजवी मुदतीपर्यंत तिने ती ठेवून घेतली आहे असे होण्यापूर्वी जर तिने आपल्या उपयोगाकरता स्वतःची म्हणून वापरली तर तीवर वर सांगितलेल्या व्याख्येमध्ये त्याने तो अपराध केला असा त्याचा अर्थ होईल. म्हणजे आता तो जर व्यक्ती ती सापडलेली वस्तू ही स्वतःच्या ताब्यात ठेवत असेल, पण ही ठेवत असताना त्या पाठीमागे त्याचा जर इरादा असेल की आपण त्या मूळ मालकाला ती परत करू आणि मग त्याने मूळ मालकाचा शोध घेणं किंवा ते मूळ मालकाचा परत करण्यासाठी जो काही रिझनेबल वेळ आहे तो पुरेशा प्रमाणामध्ये तो वेळ त्या ठिकाणी जो आहे तो घेतला गेला पाहिजे आणि मूळ मालकाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याचं त्या ठिकाणी इंटेन्शन जे आहे ते हे असलं पाहिजे की आपण मूळ मालक सापडेल तेव्हा त्याला ही वस्तू जी आहे ती देऊन टाकू. पण हा जो काही रिझनेबल वेळ आहे की आपल्याला मूळ मालक सापडला पाहिजे, त्याचा शोध घेतला पाहिजे किंवा एवढ्या एवढ्या कालावधीमध्ये तो मूळ मालक जो आहे तो सापडू शकतो. मग एवढ्या काळापर्यंत न थांबता ती वस्तू ज्याला सापडली आहे त्या व्यक्तीने जर त्या वस्तूचा स्वतःच्या फायद्यासाठी हा अप्रामाणिकपणाने जर गैरवापर केला तर ह्या सेक्शन मध्ये सांगितलेला गुन्हा त्याने केला असा त्याचा अर्थ जो आहे तो होईल. मग आता या अनुषंगाने जो पुढे शब्दप्रयोग वापरला की व्हॉट आर रिझनेबल मीन्स और व्हॉट इज अ रिझनेबल टाइम इन सच अ केस इज अ क्वेश्चन ऑफ फॅक्ट असं म्हटलं गेलं. मग ती वाजवी साधनं कोणती किंवा वाजवी मुदत कोणती हा अशा प्रकरणी जो आहे तो तथ्यविषयक प्रश्न असतो आणि मग तो फॅक्ट्स अँड सर्कमस्टान्सेस याच्यावर डिपेंड असलेला बघायला मिळतो. मग ह्या सेक्शन मध्ये शेवटचा म्हणजे ह्या स्पष्टीकरणामध्ये शेवटचा पॅरा जो म्हटला की इट इज नॉट नेसेसरी दॅट द फाइंडर शुड नो हु इज द ओनर ऑफ द प्रॉपर्टी or that any particular person is the owner of it.
It is sufficient if, at the time of appropriating it, he does not believe it to be his own property, or in good faith believe that the real owner cannot be found. आता शेवटच्या पॅऱ्यामध्ये जे म्हटलं गेलं, मालमत्तेचा मालक कोण आहे किंवा अमुक एक विशिष्ट व्यक्ती ही मालमत्तेची मालक आहे हे सापडणाऱ्यात माहीत असलं पाहिजे अशी आवश्यकता नाही. ती स्वतःची म्हणून वापरताना तो ती स्वतःची मालमत्ता असं आहे असे समजत नाही, किंवा मालमत्तेचा खरा मालक सापडू शकत नाही असे तो सद्भावपूर्वक समजत नाही, एवढे त्यासाठी पुरेसे आहे. म्हणजे त्याने ते क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन केले असा त्याचा अर्थ जो आहे तो त्या ठिकाणी होईल. आता हे जे काही इलुस्ट्रेशन सांगितलं, म्हणजे जे तुम्हाला एक्सप्लेनेशन सांगितलं, त्या एक्सप्लेनेशनच्या संदर्भामध्ये इलुस्ट्रेशन बघा. पहिलं इलुस्ट्रेशन, ए फाइंड्स ए रुपी ऑन द हाय रोड, not knowing to whom the rupee belongs. A picks up the rupee. Here, A has not committed the offense defined in this section. आता तुम्हाला उदाहरण सांगताना जे म्हटलं गेलं की ए नावाच्या व्यक्तीला भर रस्त्यामध्ये 1 रुपया सापडतो. तो 1 रुपया कोणाचा आहे हे त्याला माहित नाही, आणि मग हा ए तो रुपया उचलतो. तर या ठिकाणी ह्या ए ने या सेक्शन मध्ये सांगितलेला गुन्हा केलेला नाही असा त्याचा अर्थ होईल. आता दुसरं उदाहरण बघा. ए फाइंड्स ए लेटर ऑन द रोड कंटेनिंग ए बँक नोट. म्हणजे ए नावाच्या व्यक्तीला रस्त्यावरती एक बँक नोट जे आहे ते एक पत्र सापडतं, आणि ते पत्र जे आहे तर त्याच्यामध्ये ते बँक नोट असते. ते बँक नोट असलेलं पत्र त्याला रस्त्यावरती सापडतं. फ्रॉम द डायरेक्शन अँड कंटेंट्स ऑफ द लेटर ही लर्न्स टू हुम द नोट बिलॉंग्स. ही अप्रोप्रिएट द नोट. ही इज गिल्टी ऑफ अन ऑफेन्स अंडर दिस सेक्शन. आता दुसऱ्या उदाहरणामध्ये जे म्हटलं की ए नावाच्या व्यक्तीला रस्त्यावरती एक पत्र सापडतं, पण त्या पत्रामध्ये बँकनोट जे आहे ती अंतर्भूत असलेली बघायला मिळते. आता त्या पत्रातील सूचना आणि मजकूर वाचून ती बँकनोट कोणाची आहे हे त्या व्यक्तीला कळतंय, कोणाला एला हे समजतंय, आणि मग तो ती नोट जी आहे ती स्वतःची म्हणून वापरतो. मग आता त्याला जर त्या ठिकाणी त्या व्यक्तीचा पत्ता, ऍड्रेस ह्या जर गोष्टी कळत असतील तर त्याचे ते कर्तव्य आहे की त्या व्यक्तीला संपर्क साधावा आणि ज्याचा आहे त्याला ते देऊन टाकावं. तर हा तसं न करता ते स्वतःसाठी म्हणून वापरतो, तर ह्या ए ने त्या सेक्शन खाली सांगितलेला गुन्हा केला असा त्याचा अर्थ जो आहे तो होईल. त्यानंतर तिसरं उदाहरण बघा. ए फाइंड्स अ चेक पेएबल टू बिरर. काय म्हटलं गेलं? ए फाइंड्स अ चेक पेएबल टू बेरर. आता तुम्ही बेरर म्हणजे कोण? तर जो कोणी धारण करतो, जो कोणी तो चेक घेऊन बँकेमध्ये जातो, तर त्याला पैसे जे आहेत ते बँकेने दिले पाहिजे. काही चेक जे आहेत ते अकाउंट पेई असतात. अकाउंट पेई म्हटल्यानंतर ज्याच्या कोणाला तो चेक ज्याच्या नावाने दिला असेल तर ते चेकवरती लिहिलेली रक्कम ही त्याच्या अकाउंटला जमा होते, त्याला अकाउंट पेई चेक असं म्हणतात. आणि चेक काही बेरर असतात, म्हणजे ज्याला तो चेक लिहून दिला तर त्या बेरर चेकच्या माध्यमातून त्याला बँकेतून जेवढी काही रक्कम त्या चेकवरती दिली असेल, जो कोणी तो घेऊन जातो तर त्याला तिची रक्कम दिली जाते, त्याला म्हणतात बेरर. आता तुमच्या ज्या काही नोटा असतात त्या नोटावरती गव्हर्नरने एक प्रॉमिस केलेलं असतं. त्या नोटा आता जरी तुमच्याकडे असतील तर त्यावरती ते वाचा, आणि त्याच्यामध्ये हिंदीमध्ये आणि इंग्लिशमध्ये लिहिलेलं असतं. हिंदीमध्ये लिहिलेलं असतं की मैं धारक को ये 10 रुपये जे काही त्या पैशाची रक्कम असेल ये अदा करने का वचन देता हूं. धारक म्हणजे कोण? तर तिथं तुम्हाला इंग्रजीमध्ये बेरर अशा पद्धतीने बघायला मिळाल. मग बेरर म्हणजे ते पैसे धारण करणारा, ज्याच्या कोणाच्या ते हातामध्ये असतील, ज्याच्या कोणाच्या ते ताब्यामध्ये असतील, तर तो व्यक्ती त्याचा मालक आहे असा त्याचा अर्थ घेतला जातो. म्हणजे त्याला म्हणायचं धारक. आणि म्हणून या ठिकाणी आपण आता जे तिसरं उदाहरण बघतोय, ए फाइंड्स अ चेक पेएबल टू बेरर. एकला अशा पद्धतीचा चेक सापडतो की तो चेक जो कोणी बँकेत घेऊन जाईल त्याला ते पैसे मिळतील, त्याला बेरर चेक असं म्हणतात. ओके. ही कॅन फॉर्म नो कंजंक्चर ॲज टू द पर्सन हू हॅज लॉस्ट द चेक, बट द नेम ऑफ द पर्सन who has drawn the check appears. He knows that this person can direct him to the person in whose favor the check was drawn. A appropriate the check without attempting to discover the owner. He is guilty of an offense under this section. आता तुम्हाला ह्या तिसऱ्या उदाहरणाच्या माध्यमातून म्हटलं की जो कोणी धारणकर्त्याला ती जी काही रक्कम आहे ते धनादेश जो आहे तो सापडतो. धारणकर्त्याला प्रदेय असलेला एक धनादेश, चेक म्हणजे धनादेश, हा जो आहे तो याला सापडतो. आता तो धनादेश कोणाकडून गाळ झाला असावा याविषयी त्याला अंदाज जो काय तो बांधता येत नाही. पण ज्याने तो धनादेश काढला त्याचे नाव त्यावर जे आहे ते दिसतं, आणि चेकवरती ज्याच्या नावाचं ते चेकबुक आहे त्याचं नाव त्या चेकवरती असतं, हे त्याला त्या ठिकाणी जे आहे ते नाव दिसतं.
मग धनादेश कोणाच्या नावे काढण्यात आला होता हे ती व्यक्ती आपणास सांगू शकेल हे एला माहीत आहे. मग मालकाचा शोध घेण्याचा प्रयत्न न करता जर ए तो धनादेश स्वतःचा म्हणून जर वापरतो तर एने ह्या कलमाखाली अपराध केला असा त्याचा अर्थ जो आहे तो होईल. आता बेरर चेक जो आहे तो बेरर चेकचा अर्थ होतो ज्याला चेक दिला असेल त्याला ते पैसे चेकवरती लिहिलेली रक्कम जी आहे ती मिळते. मग ती कोणाच्या ज्याच्या नावाचा असेल तो घेऊन गेला किंवा मग नाव जरी एखाद्याचं असेल पण जो बँकेमध्ये घेऊन गेला तर त्याला तो चेकवरती पैसे जे आहेत ते मिळत असतात. त्याला बिअरर असं म्हणतात. जो बिअर करतो म्हणजे धारण करतो, जो ते ग्रहण करतो. ते धारण करणं म्हणजे पकडून ठेवणं किंवा त्याच्याकडे ती कॅपॅसिटी असणं धारण करण्याची, त्याच्या मालकी हक्कामध्ये असणं असा त्याचा अर्थ होतो. मग आता त्या चेकवरती ज्याच्या नावाचा चेक म्हणजे चेकबुक ज्याच्या नावाचा आहे त्याचं नाव त्या चेकवरती असतं. मग आता याने त्या ठिकाणी काय चौकशी करायला पाहिजे होते की देणाऱ्याने म्हणजे ज्याचं चेकबुक आहे त्याने तो कोणाला तरी दिलेला आहे. आता ज्याच्या नावाचा तो चेक आहे कारण चेकवरती नाव लिहिलेलं असेल या व्यक्तीला ते दिला म्हणून. मग आता सापडला कोणाला तो ए नावाच्या व्यक्तीला सापडला. मग याची ही जबाबदारी होती की ठीक आहे ज्याचं नाव चेकवरती लिहिलं तो व्यक्ती कोण हे आपल्याला माहित नाही, पण हा व्यक्ती कोण असू शकतो याची माहिती कोणाला असणार आहे, ज्याने चेक लिहून दिला त्याला ती माहिती असणार आहे. मग त्या व्यक्तीकडे जाऊन त्याने ती चौकशी करायला पाहिजे होती किंवा त्याला तो वापस करायला पाहिजे होता की बाबा तू ज्याच्या नावाने चेक दिला त्या व्यक्तीकडून तो हरवला आणि तो मला सापडला. तो असं न करता हा चेक तो स्वतः उठवतो किंवा स्वतःच्या फायद्यासाठी ठेवून घेतो तर त्याने ज्या सेक्शन खाली गुन्हा केला असा त्याचा अर्थ जो आहे तो होईल. पुढे चौथं उदाहरण बघा. A sees Z drop his purse with money in it. A picks up the purse with the intention of restoring it to Z, but afterwards appropriates it to his own use. A has committed an offense under this section. ए नावाचा व्यक्ती असं बघतो की झेड जो आहे तर झेडच्या खिशातून पैशाचं पाकिट पडतं. मग हा ए ते पैशाचं पाकिट उचलतो आणि त्या पाठीमागे त्याचं इंटेन्शन असं असतं की पैशाचं पाकिट उचलून आपण पुन्हा काय करू झेडला वापस देऊन टाकू. पण असा त्याचा तो त्या ठिकाणी विचार असताना काही काळानंतर तो त्या झेडचं जे काही मिळालेलं पैशाचं पाकिट आहे ते मिसअप्रोप्रिएट करतो. तो स्वतःच्या फायद्यासाठी ते वापरतो, झेडला वापस करत नाही. तर ह्या ए ने या सेक्शन खाली सांगितलेला गुन्हा या ठिकाणी केला असा त्याचा अर्थ होईल. पुढचं उदाहरण बघा. ए फाइंड्स ए पर्स विथ मनी not knowing to whom it belongs. He afterwards discover that it belongs to Jed and appropriates it to his own use. A is guilty of an offense under this section. एला रस्त्यामध्ये पैशानं भरलेलं एक पाकिट सापडतं. कोणाचं आहे हे त्याला त्या ठिकाणी माहित नसतं, पण नंतर त्याला असं कळतं की ते पाकिट झेडचं आहे म्हणून. मग असं माहित असताना सुद्धा ते पाकिट तो स्वतःच्या फायद्यासाठी वापरतो. अप्रामाणिकपणाने त्याचा अपहार करतो, झेडला वापस करत नाही. त्याला नंतर कळलं की बाबा हे पाकिट झेडचंच आहे. जेव्हा सापडलं तेव्हा माहित नसतं हे पाकिट झेडचं आहे का म्हणून. आणि मग तो त्या ठिकाणी हे इंटेन्शनने घेतो की ज्याचा असेल त्याला आपण वापस करू. मग काही दिवसानंतर त्याला कळतं की बाबा हे पाकिट तर झेडचं आहे, मग झेडला त्याने वापस केलं पाहिजे. तो झेडला वापस स्वतःच्या फायद्यासाठी अप्रामाणिकपणाने त्याचा वापर करतो. या सेक्शन खाली त्याने गुन्हा केला असा त्याचा अर्थ होईल. पुढचं 6वं उदाहरण बघा. A finds a valuable ring, not knowing to whom it belongs. A sells it immediately without attempting to discover the owner. A is guilty of an offense under this section. A ला एक मौल्यवान अंगठी ही सापडते. मग ती कोणाची आहे हे त्याला त्या ठिकाणी माहित नसतं. आणि मग असं असताना सापडल्यानंतर तो ती रिंग जी आहे ती तात्काळ जी विकतो तिचा मालक कोण आहे याचा शोध न घेता ती जी रिंग आहे म्हणजे अंगठी आहे ती विकतो. याचा अर्थ असा की या सेक्शन खाली त्याने जो आहे तो सांगितलेला गुन्हा केला असा अर्थ त्याचा या ठिकाणी जो आहे तो घेतला जाईल. तर अशा पद्धतीची ही उदाहरणं आपण सेक्शन 304च्या अनुषंगाने ही विचारात घेतली. त्यानंतर 403च्या अनुषंगाने विचारात घेतली. त्यानंतर सेक्शन 404 बघा. 404 मध्ये जे तुम्हाला म्हटलं गेलं की डिसहॉनेस्ट मिसअप्रोप्रिएशन ऑफ प्रॉपर्टी पजेस्ड बाय डिसीज पर्सन ऍट द टाइम ऑफ हिज डेथ. आता कशाचं डिसहॉनेस्ट मिसअप्रोप्रिएशन आहे तर मृत व्यक्तीच्या मृत्यूसमयी तिच्या कब्जात असलेल्या मालमत्तेचा अप्रामाणिकपणाने अपहार करणं. डिसहॉनेस्ट मिसअप्रोप्रिएशन ऑफ प्रॉपर्टी पजेस्ड बाय डिसीज पर्सन ऍट द टाइम ऑफ हिज डेथ. मृत व्यक्तीच्या मृत्यूच्या वेळी त्या मृत व्यक्तीच्या कब्जात असलेल्या मालमत्तेचा अप्रामाणिकपणाने अपहार करणं 404 ने गुन्हा मानला. काय म्हणतं सेक्शन 404? whoever dishonestly misappropriates or converts to his own use property knowing that such property was in the possession of a deceased person at the time of that person's decease and has not since been in the possession of any person legally entitled to such possession
shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 3 years and shall also be liable to fine. And if the offender at the time of such person's decease was employed by him as a clerk or servant, the imprisonment may extend to 7 years. सेक्शन 404च्या माध्यमातून तुम्हाला म्हटलं गेलं मृत व्यक्तीच्या कब्जात कोणतीही मालमत्ता तिच्या मृत्यूच्या वेळी होती आणि असा कब्जा घेण्यास कायद्याच्या माध्यमातून हकदार असलेल्या कोणत्याही व्यक्तीच्या कब्जात त्यानंतर ती मालमत्ता आली नाही, मग हे माहीत असून जो कोणी अशा मालमत्तेचा अप्रामाणिकपणाने अपहार करील किंवा आपल्या स्वतःच्या उपयोगासाठी ती स्वतःची म्हणून ती जर वापरील तर अशा व्यक्तीला हे 3 वर्षापर्यंतचा कारावास जो आहे तो होऊ शकतो आणि तो द्रव्यदंडाशी त्या ठिकाणी जो आहे तो पात्र असू शकतो. परंतु अशा व्यक्तीच्या मृत्यूच्या वेळी म्हणजे अपराध करणारा व्यक्ती हा जर मृत पावलेल्या व्यक्तीचा कारकून असेल किंवा तो त्याचा चाकर म्हणजे नोकर असेल किंवा त्याच्या तो नोकरीत असेल तर अशा वेळेला त्या नोकराला म्हणजे जो मिसअप्रोप्रिएट करतो ती प्रॉपर्टी तर त्याला ती शिक्षा ही 7 वर्षाची होऊ शकते. आणि जो व्यक्ती हा अशा पद्धतीचा त्याचा क्लर्क नसेल, सर्वंट नसेल आणि तो जर सर्वसाधारण कोणीतरी दुसराच व्यक्ती असेल तर त्याला ती शिक्षा ही 3 वर्षापर्यंत होऊ शकते. पण त्या नोकराने त्या क्लर्कने जर त्या मृत्यूच्या समयी त्याच्या मालकाची ती प्रॉपर्टी ही जर मिसअप्रोप्रिएट केली तर त्याला होणारी शिक्षा ही 7 वर्षापर्यंत असलेली जी आहे ती बघायला मिळते. या संदर्भात इल्युस्ट्रेशन दिलं ते बघा. ए डाईज इन possession of furniture and money. His servant A, before the money comes into the possession of any person entitled to such possession, dishonestly misappropriate it. A has committed the offense defined in this section. आता तुम्हाला उदाहरण देताना सांगितलं की ह्या उदाहरणाच्या माध्यमातून काही फर्निचर व पैसा हा कब्जात असताना झेडचा मृत्यू होतो. मग ए हा त्याचा नोकर असतो. मग असा कब्जा घेण्यास हक्कदार असलेल्या कोणत्याही व्यक्तीच्या कब्जामध्ये तो पैसा जाण्यापूर्वीच त्या पैशांचा हा ए अप्रामाणिकपणाने अपहार करतो. तर ह्या ए ने त्या स्पष्टीकरणामध्ये सांगितलेलं जो काही गुन्हा आहे किंवा व्याख्यात सांगितलेला अपराध त्या व्यक्तीने केला असा त्याचा अर्थ जो आहे तो घेतला जाईल. हे इल्युस्ट्रेशनच्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. आता या ठिकाणी आपण क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन कशाला म्हणायचं आणि त्यासाठीची काय शिक्षा आहे ही 303 आणि 304 या 2 सेक्शनच्या माध्यमातून या ठिकाणी विचारात घेतली. आता याच्यानंतर आपल्याला पुढे जात असताना चॅप्टर 17 मधलाच 405 ते 409 हे जे काही सेक्शन्स आहेत 405 ते 409 हे क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट याच्या संदर्भात बोलताना बघायला मिळतात. म्हणजे आपण अगोदरचा 403 आणि 404 हे जे काही 2 सेक्शन या ठिकाणी विचारात घेतले तर 404 आणि 403 हे दोन्ही सेक्शन कशा संदर्भात बोलत होते तर त्यांची चर्चा करत असताना आपण त्यांना लक्षात घेतलं की मालमत्तेचा फौजदारी पात्र अपहार याविषयी हे 2 सेक्शन बोलत होते. आता 405 ते 409 हे जे काही साधारणतः 5 सेक्शन आहेत तर हे सेक्शन फौजदारी पात्र न्यासभंगाविषयी किंवा विश्वासघात क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट फौजदारी पात्र विश्वासघात याविषयी असणारे अपराध म्हणून ते विचारात घ्यायचे आहेत. मग 405 पासून पुढे आपल्याला ते बघायला मिळतात. तर 405 मध्ये क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट कशाला म्हणायचं, फौजदारी पात्र विश्वासघात कशाला म्हणायचं, ब्रीच ऑफ ट्रस्ट, ट्रस्ट म्हणजे विश्वास आणि ती ब्रीच करणं म्हणजे घात करणं. मग क्रिमिनल व तो फौजदारी पात्र विश्वासघात जर असेल तर तो 405च्या अंतर्गत सांगितला गेला, त्यासाठीची शिक्षा पुढच्या सेक्शन मध्ये सांगितली गेली. आणि मग ह्या क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्टच्या संदर्भामध्ये 405 ते 409 या 5 तरतुदी बोलताना आपल्याला बघायला मिळतात. 405 काय म्हणतात ते लक्षात घेऊया. whoever being in any manner entrusted with property or with any dominion over property dishonestly misappropriates or converts to his own use that property or dishonestly uses or disposes of that property in violation of any direction of law prescribing the mode in which such trust is to be discharged or of any legal contract express or implied which he has made touching the discharge of such trust or willfully suffers any other person so to do commits criminal breach of trust. क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट कशाला म्हणायचं, फौजदारी पात्र विश्वासघात कशाला म्हणायचं हे 405 मध्ये सांगत असताना म्हटलं
जो कोणी कोणत्याही प्रकारे स्वतःकडे मालमत्ता किंवा तिच्यावरील कसलीही हुकूमत ही विश्वासाने सोपवण्यात आलेली असताना त्या मालमत्तेचा अपहार करतो अथवा आपल्या उपयोगासाठी ती स्वतःची म्हणून वापरतो अथवा असा विश्वास कोणत्या पद्धतीने पार पाडावा ते विहित करणारा कोणताही निर्देश अगर असा विश्वास पार पाडण्याच्या संबंधात त्याने स्वतः केलेली कोणती स्पष्ट किंवा उपलक्षित वैध स्वरूपाची जो काही करार असेल यांचा जर तो भंग करून अप्रामाणिकपणाने त्या मालमत्तेचा जर वापर करत असेल किंवा त्या मालमत्तेची जर तो वासलात लावत असेल किंवा बुद्धिपुरस्पर किंवा बुद्धिपुरस्सर अन्य कोणत्याही व्यक्तीला तसं जर तो करू देत असेल तर त्याने फौजदारी पात्र विश्वासघात केला असा त्याचा अर्थ जो आहे तो घेतला जाईल. म्हणजे या ठिकाणी एखाद्या व्यक्तीने कोणावर तरी विश्वास टाकून काही गोष्टी वगैरे त्याच्याकडे दिल्या गेल्या असतील, मग त्या विश्वासाने त्या गोष्टी त्याने जपणं गरजेचं आहे. त्या मौल्यवान गोष्टी त्याने त्या ठिकाणी त्या विश्वासाने न जपता स्वतःच्याच फायद्यासाठी जर त्या वापरल्या तर त्याने क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट केला असा अर्थ सर्वसाधारणपणे या ठिकाणी या सेक्शनच्या माध्यमातून घेता येईल. आता हे सेक्शन जास्तीत जास्त समजण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी दिले गेलेले एक्सप्लेनेशन आणि इलुस्ट्रेशन्स हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. तेव्हा कुठेतरी हे सेक्शन क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट म्हणजे ह्या सेक्शन 405 ला नेमकं काय म्हणायचं आहे त्याचा एक अंदाज आपल्याला या ठिकाणी येऊ शकतो. त्या संदर्भातलं पहिलं स्पष्टीकरण बघा. ए पर्सन being an employer of an establishment whether exempted under section 17 of the Employees Provident Funds and Miscellaneous Provisions Act 1952 or not, who deducts the employee's contribution from the wages payable to the employee for credit to a provident fund or family pension fund established by any law for the time being in force shall be deemed to have been entrusted with the amount of the contribution so deducted by him, and if he makes default in the payment of such contribution to the said fund in violation of the said law, shall be deemed to have dishonestly used the amount of the said contribution in violation of a direction of law as aforesaid. आता तुम्हाला या ठिकाणी जे उदाहरण दिलं आणि त्या उदाहरणाच्या माध्यमातून जे सांगितलं की हे क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट कसं होतं, त्या पहिल्या उदाहरणाच्या माध्यमातून म्हटलं, जी व्यक्ती स्वतः एखादा एम्प्लॉयर आहे म्हणजे तो नियोक्ता आहे. नियोक्ता म्हणजे मालक, एम्प्लॉई म्हणजे कामगार आणि एम्प्लॉयर म्हणजे जो कामाला ठेवतो. मग तो म्हणजे जी व्यक्ती स्वतः एक नियोक्ता आहे म्हणजे तो कामगारांना नियुक्त करतो. जो नियुक्त करतो तो नियोक्ता म्हणजेच एम्प्लॉयर आणि ज्याला नियुक्त केलं जातं तो एम्प्लॉई म्हणजे कामगार. म्हणजे जी व्यक्ती स्वतः एक नियोक्ता म्हणजेच एम्प्लॉयर असून त्या वेळी अंमलात असलेल्या कोणत्याही कायद्याद्वारे स्थापन करण्यात आलेल्या भविष्य निधीमध्ये किंवा कुटुंब वेतन निधीमध्ये जमा करण्यासाठी कर्मचाऱ्याला देय असलेल्या वेतनामधून कर्मचाऱ्यांचे अंशदान कापून घेते, त्या व्यक्तीकडे तिने अशा रीतीने कापून घेतलेली अंशदानाची रक्कम म्हणजे विश्वासाने सोपवण्यात आलेली असल्याचे मानण्यात येईल आणि वर सांगितलेल्या अधिनियमाचा भंग करून तिने त्या वरील निधीमध्ये अशा अंशदानाचा भरणा करण्यास जर कसूर केली तर पूर्वोक्ताप्रमाणे विधी निर्देशाचा भंग करून उक्त अंशदानाचा रकमेचा तिने अप्रामाणिकपणे वापर केला असल्याचं मानण्यात येईल. आता हे स्पष्टीकरण काय सांगतं? थोडक्यात सोप्या भाषेमध्ये असं सांगता येईल, एखादा कारखान्याचा मालक आहे, त्या कारखान्यामध्ये कामगार काम करतात, त्या एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड नावाचा कायदा आहे, त्या कायद्याने सांगितलं गेलं की कामगार जे काही काम करतात तर त्या कामगारांचा काही हिस्सा आणि तेवढाच कामगारांचा जेवढा हिस्सा हा काढला गेला असेल पगारातून तेवढाच हिस्सा त्या कारखान्याच्या मालकाने त्या निधीमध्ये म्हणजे जो काही प्रोव्हिडंट फंड असतो भविष्य निर्वाह निधी, त्या भविष्य निर्वाह निधीमध्ये समजा दर महिन्याला कामगाराचे 1000 रुपये जर कट केले जात असतील त्याच्या पगारामधून तर कारखान्याच्या मालकाने सुद्धा 1000 रुपये त्याच्यामध्ये टाकायचे असतात. म्हणजे कामगाराचे 1000 आणि कारखान्याच्या मालकाचे 1000 असे दोन्ही मिळून ह्या भविष्य निर्वाह निधीमध्ये दर महिन्याला ते पैसे टाकले जातात की जेणेकरून कामगार रिटायर झाल्यानंतर हे पैशांची पूर्ण रक्कम व्याजासह ही त्याला भविष्यामध्ये मिळेल. म्हणजे या संदर्भातला हा कायदा आहे. कायद्याने ही जबाबदारी कोणावर टाकली? कामगारांचे जेवढे पैसे कटतील तेवढेच पैसे कामगार मालकाने सुद्धा त्याच्यामध्ये टाकायचे हे या कायद्याने सांगितलं. मग आता असा एखादा कारखान्याचा मालक त्या ठिकाणी कामगारांचे पैसे कट करतो पण स्वतः त्याच्यामध्ये जे काही कंट्रीब्युशन देणं गरजेचं आहे ते कंट्रीब्युशन जर तो देत नसेल
तर त्या मालकाने त्या ठिकाणी हे क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट, कारण त्याच्यावरती तशा पद्धतीचा विश्वास टाकलेला आहे कायद्याच्या माध्यमातून की त्याने असं केलं पाहिजे. हा कायद्याने त्याच्यावरती विश्वास जो आहे तो लादला, मग त्याने त्या विश्वासाला जागून त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. पण तो जर समजा कामगारांचे पैसे कपात करतो, पण स्वतः जे काही कंट्रीब्युशन टाकायचं ते जर तो टाकत नसेल, तर ह्या सेक्शन खाली त्याने गुन्हा केला असा त्याचा अर्थ या ठिकाणी घेतला जाईल. हे पहिलं स्पष्टीकरण म्हणून समजून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं स्पष्टीकरण बघा, ए पर्सन बेइंग एन एम्प्लॉयर who deducts the employee's contribution from the wages payable to the employee for credit to the employee's state insurance fund held and administered by the Employees State Insurance Corporation established under the Employees State Insurance Act 1948 shall be deemed to have been entrusted with the amount of the contribution so deducted by him, and if he makes default in the payment of such contribution to the said fund in violation of the said act, shall be deemed to have dishonestly used the amount of the said contribution in violation of the direction of law as aforesaid. आता दुसऱ्या उदाहरणामध्ये तुम्हाला सांगितलं की ए नावाचा जो काही व्यक्ती आहे तो एखाद्या कारखान्याचा मालक आहे आणि तो कामगारांचं जे काही कंट्रीब्युशन आहे ते डिडक्ट करतो. म्हणजे कामगारांचा जो काही पगार आहे त्या पगारातून तो काही रक्कम ही मायनस करतो आणि ती मायनस केल्यानंतर कुठे टाकतो? एम्प्लॉई फॉर क्रेडिट टू द एम्प्लॉईज स्टेट इन्शुरन्स फंड. तर कामगारांचा राज्य विमा निधी जो त्या ठिकाणी ठेवला गेला आहे तर त्याच्यामध्ये टाकतो, असा त्याचा अर्थ जो आहे तो घेतला जातो किंवा तशा पद्धतीची अपेक्षा आहे. मग या संदर्भात स्टेट इन्शुरन्स कॉर्पोरेशन जे आहे ते एम्प्लॉई स्टेट इन्शुरन्स ऍक्ट 1948 त्यानुसार अशा पद्धतीचा अधिकार ते एम्प्लॉयरला दिलेला बघायला मिळतो. तर या ठिकाणी हे गृहीत धरलं जाईल की असा कामगार म्हणजे असा जो काही एम्प्लॉयर आहे म्हणजेच मालक आहे, हा त्या कामगारांच्या पगारातून ही जर रक्कम त्या ठिकाणी डिडक्ट करत असेल, मायनस करत असेल आणि ती स्टेट इन्शुरन्स फंडमध्ये जमा करत असेल, तर अशा पद्धतीचा अधिकार त्याला ह्या कायद्याने दिला गेलेला आहे. पण तो त्या ठिकाणी कामगारांचा जो काही पगार आहे तो स्टेट इन्शुरन्स फंड मध्ये टाकण्याच्या नावाने त्या ठिकाणी डिडक्ट करतो, तो काढून घेतो, पण प्रत्यक्षामध्ये त्या स्टेट इन्शुरन्स फंड मध्ये तो पैसा टाकत नाही. तर याचा अर्थ असा झाला ह्या सेक्शन खाली त्या मालकाने हा क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट केला असा त्याचा अर्थ जो आहे तो होईल. आता आपण या ठिकाणी ही दोन स्पष्टीकरण विचारात घेतली. आता दोन स्पष्टीकरण बघितल्यानंतर आपल्याला पुढे इल्युस्ट्रेशन बघायचे आहेत आणि ते इल्युस्ट्रेशन मग काय सांगतात ते आपण या ठिकाणी लक्षात घेऊया. पहिलं इल्युस्ट्रेशन बघा, ए being executor to the will of a deceased person dishonestly disobeys the law which directs him to divide the effects according to the will and appropriate them to his own use. A has committed criminal breach of trust. आता या ठिकाणी जे म्हटलं की ए नावाचा व्यक्ती हा मृत व्यक्तीच्या मृत्यूपत्राचा मृत्यूपत्र व्यवस्थापक असून त्या मृत्यूपत्रानुसार त्याने जी काही मालमत्ता असेल त्या मालमत्तेची विभागणी करावी असं निर्देशित करणाऱ्या कायद्याची तो अप्रामाणिकपणाने जर अवज्ञा करतो आणि स्वतःच्याच उपयोगासाठी ती मालमत्ता स्वतःची म्हणून वापरतो, तर ह्या ए ने त्या ठिकाणी फौजदारी पात्र विश्वासघात केला असा त्याचा अर्थ होईल. म्हणजे ए नावाचा व्यक्ती या ठिकाणी कोण म्हणून नेमला? तो मृत व्यक्तीच्या मृत्यूपत्राचा मृत्यूपत्र व्यवस्थापक म्हणून त्याला नेमलं गेलं. मग त्याची जबाबदारी काय कायद्याच्या माध्यमातून की त्याने जो व्यक्ती त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्या कायद्याने सांगितलेल्या पद्धतीने किंवा मृत्यूपत्रात लिहिलेल्या पद्धतीने त्या मृत व्यक्तीच्या मालमत्तेचं वाटप किंवा त्याची विल्हेवाट त्याने ते जी आहे ती लावली पाहिजे. आता अशी त्याच्यावर जबाबदारी असताना तो काय करतो? त्या मालमत्तेची ते वाटप किंवा डिस्ट्रीब्युशन तो तसं करत नाही. ती मालमत्ता स्वतःची समजून तो त्या ठिकाणी जी आहे ती वापरून घेतो. तर याचा अर्थ त्याने क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट केला असा अर्थ जो आहे तो त्या ठिकाणी घेतला जाईल. क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट त्याने काय म्हणजे कशा पद्धतीने केला? तर त्याच्यावरती या ठिकाणी जबाबदारी टाकली आहे की त्याने त्या मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या मृत्यूपत्रानुसार ती प्रॉपर्टी त्याचे जे कोणी वारस असतील तर त्यांच्यामध्ये ती विभागून दिली पाहिजे. पण तो तसं करत नाही. तो व्यवस्थापक म्हणून नेमला गेलाय. व्यवस्थापक नेमला म्हणजे त्याच्यावरती विश्वास ठेवलाय आणि मग हा विश्वास ठेवलेला जो व्यक्ती आहे तोच जर समजा त्या ठिकाणी तो अपहार करतोय, तो गैरवापर करून ती स्वतःचीच मालमत्ता समजून स्वतःच्या फायद्यासाठी वापरतोय, तर त्याने त्याच्यावर ठेवलेला जो काही विश्वास होता त्या विश्वासाचा घात केला आणि म्हणून त्याला क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट जे आहे ते म्हटलं जाईल. हे तुम्हाला पहिल्या उदाहरणाच्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. आता यानंतर दुसरं उदाहरण बघा. ए इज ए वेअर हाऊस कीपर
Z going on a journey entrust his furniture to A under a contract that it shall be returned on payment of a stipulated sum for warehouse room. A dishonestly sells the goods. A has committed criminal breach of trust. आता दुसरं उदाहरण बघा. म्हणजे हे सांगताना हा ए नावाचा जो काही व्यक्ती आहे तर तो वखारपाल आहे. वखारपाल म्हणजे वेअर हाऊस म्हटलं गेलं त्या ठिकाणी. मग ज्या ठिकाणी काही ह्या वस्तू ह्या ठेवल्या जातात तर ते कीप करणारा जो कोणी व्यक्ती आहे तर तो त्याला वखारपाल असं म्हटलं गेलं. मग हा झेड नावाचा व्यक्ती जो आहे तो तिथून काय होतो. मग हा झेड नावाचा व्यक्ती हा प्रवासाला निघालेला असून तो आपलं फर्निचर त्या वखारीतील खोलीकरिता ठराविक रक्कम चुकती करण्यात यावी, आल्यानंतर ती परत करण्यात येईल अशा करारान्वये एकडे ते विश्वासाने ते सोपवितो. म्हणजे झेड नावाचा व्यक्ती हा त्याला कुठेतरी गावाला जायचं असते, त्या अनुषंगाने त्याच्याकडे असणारं जे काही फर्निचर आहे तर ह्या कच्या तो क म्हणजेच आपला हा ए नावाचा व्यक्ती हा वखारपाल आहे. म्हणजेच कोण आहे तो वेअर हाऊस कीपर आहे. त्याच्याकडे हे फर्निचर जे आहे ते ठेवतो आणि त्याला काही रक्कम चुकती करतो आणि कशासाठी ते हे सामान त्याच्याकडे राहू द्यावं आणि जेव्हा हा झेड जो आहे तो प्रवासावरून वापस येईल तर त्यावेळेला ते त्याला वापस करण्यात यावं या अनुषंगाने. पण हा ए अप्रामाणिकपणाने त्या वस्तू ज्या आहेत ते विकतो. तर याचा अर्थ त्याच्यावर झेडने जो विश्वास टाकला होता की प्रवासाहून वापस आल्यानंतर त्या वस्तू ज्या आहेत तो परत घेईल, तर हा विश्वासाला या एने या ठिकाणी तडा जाऊ दिला आणि त्या वस्तू झेडला वापस न करता त्याने झेड वापस येण्याच्या अगोदरच ज्या आहेत त्या दुसऱ्या कोणाला तरी विकून टाकल्या. म्हणजे त्याने क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट त्याच्यावरती ठेवलेला जो काही विश्वास आहे तर त्याने त्या विश्वासाचा विश्वासघात केला असं या दुसऱ्या उदाहरणाच्या माध्यमातून लक्षात घेता येईल. त्यानंतर तिसरं उदाहरण बघा. ए रिसाइडिंग इन कलकत्ता इज एजंट फॉर झेड residing at Delhi. There is an express or implied contract between A and Z that all sums remitted by Z to A shall be invested by A according to Z's direction. Z remits a lakh of rupees to A with direction to A to invest the same in company's paper. A dishonestly disobeys the direction and employs the money in his own business. A has committed criminal breach of trust. आता तुम्हाला जे काही तिसरं उदाहरण दिलं त्या तिसऱ्या उदाहरणातून सांगितलं हे सांगत असताना जे म्हटलं की ए नावाचा व्यक्ती हा कलकत्त्यामध्ये राहतो आणि तो झेड दिल्लीला राहणारा जो काही झेड तर हा दिल्लीला राहणाऱ्या झेडचा ए हा कलकत्त्यामध्ये राहणारा एजंट असलेला बघायला मिळतो. आणि मग त्या ए आणि बी मध्ये एक इम्प्लॉइड स्वरूपाचं कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे. ए आणि झेड मध्ये एक इम्प्लॉइड स्वरूपाचं कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे दॅट ऑल सम्स रिमिटेड बाय झेड टू ए शाल बी इन्व्हेस्टेड बाय ए अकॉर्डिंग टू झेड्स डायरेक्शन. मग ज्या ज्या काही जे पैसे हे झेड एला देईल तर ते पैसे ए ने झेडच्या डायरेक्शन प्रमाणे झेड सांगेल त्या ठिकाणी गुंतवणं गरजेचं आहे असा ए आणि झेड मध्ये करार झालेला आहे. झेड रेमिट्स ए लॅक ऑफ रुपीज टू ए. झेड जो आहे तर तो ए ला 1,00,000 रुपये त्या ठिकाणी देतो आणि 1,00,000 रुपये देत असताना त्याला डायरेक्शन पण देतो विथ डायरेक्शन टू ए टू इन्व्हेस्ट द सेम इन अ कंपनीज पेपर. झेड ए ला 1,00,000 रुपये देतो आणि त्याला सांगतो की हे कंपनीमध्ये शेअर म्हणून एका ठराविक कंपनीमध्ये जे आहे ते शेअर म्हणून गुंतव. मग आता असं झेडने ए ला विश्वासाने 1,00,000 रुपये दिले की जा आणि कंपनीचे शेअर म्हणून एका कंपनीमध्ये जे आहे ते गुंतव. ए dishonestly disobeys the direction and employs the money in his own business. झेड या ठिकाणी डिसऑनेस्टली अप्रामाणिकपणाने झेडने जो काही दिलेला आदेश आहे तर तो त्याची अवज्ञा करतो आणि झेडने जी काही डायरेक्शन दिलेली असते ती डायरेक्शन तो न पाळता ते पैसे स्वतःच्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करतो. तर याचा अर्थ असा ए हॅज कमिटेड क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट. या ए ने हा फौजदारी पात्र विश्वासघात केला असा त्याचा अर्थ या ठिकाणी जो आहे तो घेतला जाईल. यानंतर चौथं उदाहरण बघा. बट इफ ए इन द लास्ट इलुस्ट्रेशन. आता हे पहिलं उदाहरण आपल्याला पुन्हा लक्षात ठेवायचं. बट इफ ए इन द लास्ट इलुस्ट्रेशन नॉट डिसऑनेस्टली बट इन गुड फेथ बिलिव्हिंग दॅट इट विल बी मोर फॉर झेड्स ॲडव्हान्टेज टू होल्ड शेअर्स इन द बँक ऑफ बेंगॉल disobeys Zed's direction and buys shares in the Bank of Bengal for Zed instead of buying company's paper. Here, though Zed should suffer loss and should be entitled to bring a civil action against A on account of that loss, yet A, not having acted dishonestly, has not committed criminal breach of trust.
आता दुसरं जे उदाहरण सांगितलं हे पहिल्या उदाहरणावर आधारित आहे. मग पहिलं उदाहरण जर समजलं असेल तर हे डी मध्ये सांगितलेलं उदाहरण तुमच्या लक्षात येईल. मग काय म्हटलं डी उदाहरणामध्ये, मग बट इफ ए इन द लास्ट इल्युस्ट्रेशन, म्हणजे पहिल्या उदाहरणामध्ये जर ए ने त्या ठिकाणी त्याचं जर डिसऑनेस्ट इंटेन्शन नसेल आणि तो सद्भावनेने वागला असेल, मग तो सद्भावनेने काय वागतो, बिलिव्हिंग दॅट इट विल बी मोर फॉर झेड्स ऍडव्हान्टेज टू होल्ड शेअर्स इन द बँक ऑफ बेंगॉल, डिसओबे झेड्स डायरेक्शन अँड बाय शेअर्स इन द बँक ऑफ बेंगॉल. आता पहिल्या उदाहरणामध्ये झेडने एला डायरेक्शन दिलं होतं की हे 1,00,000 रुपये घे आणि ते एका कंपनीचे शेअर खरेदी कर किंवा त्या कंपनीच्या शेअरमध्ये गुंतव. आता त्या पहिल्या उदाहरणामध्ये ए ने झेडचं जे डायरेक्शन होतं ते म्हणजे नाकारलं, ते ऐकलं नाही आणि ते 1,00,000 रुपये स्वतःच्याच बिझनेसमध्ये जे आहे ते डिसऑनेस्टली गुंतवले, म्हणजे त्याने गुन्हा केला, हे आपण त्या ठिकाणी बघितलं होतं. आता दुसऱ्या उदाहरणामध्ये हे लक्षात घेतलं की पहिल्या उदाहरणाच्याच अनुषंगाने हा ए जे आहे तर ते गुडफेथमध्ये डिसऑनेस्ट इंटेन्शन नसताना असं गृहीत धरतो की झेडने आपल्याला कंपनीमध्ये गुंतवायला सांगितलेले 1,00,000 रुपये जर आपण ते बँक ऑफ बेंगॉलमध्ये जर गुंतवले आणि तर त्या ठिकाणी झेडला त्याचा जास्त फायदा होऊ शकतो, असा त्याचा त्या ठिकाणी जर समजा इरादा असेल. आता त्याने झेडची जी डायरेक्शन होती की झेड म्हटला होता की येणे एका कंपनीमध्ये पैसे गुंतवावे. आता याही ठिकाणी झेडने याची डायरेक्शन फॉलो केली नाही, पण त्याचा उद्देश काय की हे जर पैसे आपण कंपनीऐवजी झेडने कंपनीत गुंतवायला सांगितले, पण झेडचे पैसे कंपनीत गुंतवण्याच्या ऐवजी बँक ऑफ बेंगॉलमध्ये जर गुंतवले तर त्याच्यामुळे त्याला जास्तीचा फायदा होऊ शकतो. या उद्देशाने तो झेडने कंपनीत गुंतवायला सांगितलेली आज्ञा न पाळता झेडच्या फायद्यासाठी ते पैसे त्या बँक ऑफ बेंगॉलमध्ये जे आहे ते गुंतवतो. तर आता या ठिकाणी त्याचा समजा झेडचा लॉस जरी झाला, तर तो झेडचा लॉस झाला तर झेड हा एच्या विरोधामध्ये सिव्हिल ऍक्शन घेण्यासाठी एंटायटल आहे, पात्र आहे. मग आता हा ए मुळे झेडचा जो काही लॉस झालेला आहे तर त्याचा अर्थ हा डिसऑनेस्टली ऍक्ट केला आणि त्याने क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट केला असा होणार नाही. तर क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट होण्यासाठी काय गरजेचं आहे, डिसऑनेस्ट इंटेन्शन असलं पाहिजे आणि ती मालमत्ता त्याने स्वतःच्या फायद्यासाठी वापरलेली असली पाहिजे. आता दुसऱ्या उदाहरणामध्ये त्याने ती प्रॉपर्टी स्वतःच्या फायद्यासाठी न वापरता झेडच्याच फायद्यासाठी वापरली. फक्त झेडने जे डायरेक्शन दिलं होतं एका गोष्टीसाठी वापरावी, त्या गोष्टीसाठी न वापरता त्याने दुसऱ्या गोष्टीसाठी वापरली. तर त्या दुसऱ्या गोष्टीसाठी वापरल्यामुळे झेडने जे डायरेक्शन दिलं होतं त्यामुळे झेडचा लॉस झालेला असला तर झेड सिव्हिल ऍक्शन एच्या विरोधात घेऊ शकतो. पण ह्या ए ने झेडच्या संदर्भामध्ये क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट केला असं म्हणता येणार नाही. तर तो फौजदारी पात्र विश्वासघात होणार नाही, कारण तो झेडला फायदा व्हावा ह्याच उद्देशाने त्या ठिकाणी वागलेला आहे. डिसऑनेस्ट इंटेन्शन त्याचं नव्हतं, हे या उदाहरणाच्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पाचवं उदाहरण बघा, ही जे सांगितलं गेलं आणि त्याच्या माध्यमातून म्हटलं ए रेव्हेन्यू ऑफिसर इज इंटरेस्टेड विथ पब्लिक मनी अँड इज आयदर directed by law or bound by a contract express or implied with the government to pay into a certain treasury all the public money which he holds, a dishonestly appropriate the money, a has committed criminal breach of trust. आता ह्या उदाहरणातून तुम्हाला सांगितलं की हा ए जो आहे हा एक महसूल अधिकारी आहे आणि त्याच्याकडे सरकारी पैसा जो आहे तो विश्वासाने सोपवला जातो. मग असा त्याच्याकडे येणारा सगळा सरकारी जो काही पैसा आहे तर तो त्याने एक्सप्रेस पद्धतीने म्हणजे सरकारने त्याच्यावरती जो काही विश्वास टाकलेला असतो तर असा पैसा त्याने सरकारी तिजोरीमध्ये जो आहे तो जमा केला पाहिजे. तो कारण तो पब्लिक मनी आहे आणि त्याला तो महसूल गोळा करण्याचा अधिकार आहे. तो गोळा केलेला महसूल त्याने सरकारी तिजोरीमध्ये भरला पाहिजे अशा पद्धतीचा संदर्भात एक्सप्रेस किंवा इम्प्लाइड कन्सेंट ही सरकारची त्या महसूल अधिकाऱ्याला असते. मग हा महसूल अधिकारी डिसऑनेस्टली तो जो काही जमा केला महसुलाच्या माध्यमातून जमा केलेला पैसा हा स्वतःच्या फायद्यासाठी डिसऑनेस्टली जर तो अप्रोप्रिएट करत असेल तर त्याने या सेक्शन मध्ये सांगितलेला गुन्हा म्हणजेच फौजदारी पात्र विश्वासघात त्याने केला असा त्याचा अर्थ जो आहे तो होईल. शेवटचं उदाहरण बघा, अ कॅरियर इज इंटरेस्टेड बाय झेड विथ प्रॉपर्टी टू बी कॅरीड बाय लँड और बाय वॉटर, ए डिसऑनेस्टली मिसअप्रोप्रिएट द प्रॉपर्टी, ए हॅज कमिटेड क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट. आता शेवटच्या उदाहरणातून म्हटलं की खुशकीच्या मार्गे किंवा जलमार्गे न्यायची मालमत्ता ही झेड नावाचा व्यक्ती ए ह्या परिवाहकाकडे जे आहे ते विश्वासाने सोपवतो आणि मग जो हा ए आहे तो अप्रामाणिकपणाने त्या मालमत्तेचा अपहार करतो
तर ह्या ए ने या सेक्शन मध्ये सांगितलेला फौजदारी पात्र विश्वासघात किंवा त्याला न्यासभंग असं म्हटलं जातं. क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्टला न्यासभंग, आपण आपल्या सोयीसाठी त्याला विश्वासघात म्हणतोय. म्हणजे फौजदारी पात्र न्यासभंग किंवा फौजदारी पात्र विश्वासघात केला असा त्याचा अर्थ होईल. तर 405च्या माध्यमातून या ठिकाणी काय लक्षात घ्यायचं होतं, क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट कशाला म्हणायचं हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं. आता क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट साठीची शिक्षा 406 मध्ये सांगितलेली बघायला मिळते. बघा 406 काय म्हणतं, पनिशमेंट फॉर क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट, whoever commits criminal breach of trust shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 3 years or with fine or with both. जो कोणी 405 मध्ये सांगितलेला क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट हा फौजदारी पात्र विश्वासघाताचा गुन्हा जर करेल तर त्याला शिक्षा सांगितली गेली तर ती शिक्षा ही 3 वर्षापर्यंतचा कारावास किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही त्या व्यक्तीला होऊ शकते. हे 406च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. आपण आजच्या लेक्चरमध्ये 403 ते 406 म्हणजे फक्त 4च सेक्शन हे आतापर्यंत या ठिकाणी विचारात घेतलंय. 1 तासापासून आपण जी चर्चा करतोय सेक्शन 403, 404, 405 आणि 406 केवळ 4 सेक्शन एका तासामध्ये आपण या ठिकाणी जे आहे ते विचारात घेतले. आता क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट साठी सांगितलेली जी काही शिक्षा आहे ती 406 मध्ये बघितल्यानंतर एक फरक जो आहे तो आपण लक्षात घेऊया की चोरीमध्ये आणि क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट मध्ये नेमका काय फरक आहे किंवा क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन आणि थेफ्ट यांच्यामध्ये काय फरक आहे हे थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आता तुम्हाला एक चार्ट जो दिसतोय स्क्रीनवरती त्याच्यामध्ये बघा डिफरन्स बिटवीन क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन अँड क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट आणि दुसरा डिफरन्स बिटवीन थेफ्ट अँड क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट, हे 2 फरक आपल्याला लक्षात घ्यायचे. तर पहिल्यांदा आपण क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन आणि क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट या दोन्ही मधला काय फरक आहे हा लक्षात घेऊ. तर पहिला म्हणजे जो काही तुम्हाला चार्ट दिसतोय स्क्रीनवरती दिसणारे जो पेपर आहे त्याच्यात वरच्या भागामध्ये सुरुवातीला आपण क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन हे बघायला मिळतं आणि दुसऱ्या राईट भागाला क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट हे बघायला मिळतं. तर क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशनच्या ब्रॅकेटमध्ये सेक्शन 403 सांगितलं गेलं आणि उजव्या बाजूला क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट त्याच्या उजव्या बाजूला सेक्शन 405 सांगितलेलं बघायला मिळतं. तर पहिल्यांदा क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन आणि क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट याच्यातला फरक बघत असताना क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशनच्या खाली पहिला मुद्दा बघा, द प्रॉपर्टी कम्स इन टू द पोजेशन ऑफ द अक्यूज इन सम नॅचरल मॅनर. क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन मध्ये एखादी जी काही मालमत्ता आहे तर ती अक्यूज व्यक्तीच्या ताब्यामध्ये ही नैसर्गिक पद्धतीने आलेली बघायला मिळते. आणि इकडे क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्टमध्ये पहिला फरक बघा, द प्रॉपर्टी कम्स इन टू द पोजेशन ऑफ द अक्यूज आयदर बाय अन एक्सप्रेस एंट्रस्टमेंट और बाय सम प्रोसेस. तर क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्टमध्ये अक्यूज व्यक्तीच्या ताब्यामध्ये ती प्रॉपर्टी कशी आलेली असते, आयदर बाय अन एक्सप्रेस एंट्रस्टमेंट, एकतर ती त्याला कोणीतरी उघड पद्धतीने दिली गेलेली असते किंवा काही प्रक्रियेच्या माध्यमातून ती त्याच्याकडे आलेली असते. हा पहिला फरकाचा मुद्दा मिसअप्रोप्रिएशन आणि क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट मध्ये लक्षात घेता येईल. आता दुसरा मुद्दा क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशनच्या अनुषंगाने, द प्रॉपर्टी कम्स इन टू द पोजेशन ऑफ द ऑफेंडर बाय सम कॅज्युअली ऑर अदरवाइज अँड ही आफ्टरवर्ड्स मिसअप्रोप्रिएट्स इट. तर क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन मध्ये ती प्रॉपर्टी जी आहे तर त्या ऑफेंडरच्या ताब्यामध्ये एक कॉजलिटी किंवा अदरवाइज म्हणजे एकतर काहीतरी कारणामुळे आलेली असते किंवा त्याच्याकडे ती दुसऱ्या कोणत्या तरी पद्धतीने आलेली असते आणि आल्यानंतर त्या प्रॉपर्टीचा तो काय करत असतो, अपहार करत असतो, गैरव्यवहार करत असतो. हे क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन मध्ये घडतं. आता क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट मध्ये काय घडतं ते बघा, the offender is lawfully entrusted with the property and he misappropriate the same. आता क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट मध्ये ऑफेंडरला कायद्याच्या माध्यमातून ती प्रॉपर्टी एंट्रस्ट केलेली असते, त्याला ती बहाल केलेली असते आणि तो अप्रामाणिकपणाने त्या प्रॉपर्टीचा गैरवापर करतो. तर अशा पद्धतीचा फरक हा तुम्हाला क्रिमिनल मिसअप्रोप्रिएशन आणि क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट यांच्यामध्ये बघायला मिळेल. आता यानंतर आपण दुसरा फरक लक्षात घेऊया की तो जो फरक आहे तो थेफ्ट आणि क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट या दोन्हीमध्ये कशा पद्धतीचा फरक आहे हा दुसऱ्या पॉईंटच्या माध्यमातून आपल्याला लक्षात घ्यायचा. तर डाव्या बाजूला थेफ्ट बघा आणि उजव्या बाजूला क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट बघायला मिळतं.
तर थेफ्ट हे आपल्याला सेक्शन 378 मध्ये बघायला मिळते आणि क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट सेक्शन 405 मध्ये बघायला मिळते. थेफ्ट खाली पहिला फरकाचा मुद्दा बघा. इन थेफ्ट प्रॉपर्टी इज मूव्ड फ्रॉम द पोजेशन ऑफ अनदर मॅन विथ डिसऑनेस्ट इंटेन्शन. चोरीमध्ये प्रॉपर्टी काय केली जाते, एका व्यक्तीच्या ताब्यातून ही मूव्ह केली जाते अनदर मॅन विथ डिसऑनेस्ट इंटेन्शन. अप्रामाणिक हेतूने एखाद्या व्यक्तीच्या ताब्यातून ती मालमत्ता चोरीमध्ये काय केली जाते, हलवली जाते. इकडे क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट मध्ये बघा पहिला मुद्दा. इन क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट द ऑफेंडर इज लॉफुली इंटरेस्टेड विथ द प्रॉपर्टी अँड ही डिसऑनेस्टली मिसअप्रोप्रिएट्स इट. क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट मध्ये ऑफेंडरला कायद्याच्या माध्यमातून ती प्रॉपर्टी एंट्रस्ट केलेली असते, त्याला कायद्याच्या माध्यमातून ती प्रॉपर्टी बहाल केलेली असते आणि तो त्या कायद्याच्या माध्यमातून त्याला सुपूर्द केलेल्या मालमत्तेचा अप्रामाणिकपणाने गैरवापर करतो. म्हणजे हा पहिला फरक चोरीमध्ये आणि क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट मध्ये सांगता येईल. आता दुसरा फरक थेफ्टच्या अंतर्गत बघा. इन थेफ्ट द ऑफेंडर कम्स इन पोजेशन ऑफ द प्रॉपर्टी विदाउट द कन्सेंट ऑफ द पर्सन इन पोजेशन. चोरीच्या माध्यमातून गुन्हेगार त्या प्रॉपर्टीच्या ताब्या किंवा ताबेदार बनतो. मग ज्याची ती मालमत्ता असते त्याच्या ताब्यातून घेत असताना त्याची संमती त्या ठिकाणी नसते. त्याच्या संमतीविना ही प्रॉपर्टी हा व्यक्ती जो आहे तो घेतो. म्हणून त्या ठिकाणी म्हटलं गेलं की द ऑफेंडर कम्स इन पोजेशन ऑफ द प्रॉपर्टी विदाउट द कन्सेंट ऑफ द पर्सन इन पोजेशन. क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट मध्ये बघा. इन क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट पोजेशन इज डिराइव्ड विथ द कन्सेंट ऑफ द ओनर. आता क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट मध्ये त्या प्रॉपर्टीचं पोजेशन जे आहे ते ओनरनेच दिलेलं असतं. म्हणजे क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट मध्ये कायद्याच्या माध्यमातून दिली गेलेली किंवा विश्वासाने त्याच्याकडे दिली गेलेली एखादी मालमत्ता तो व्यक्ती तिचा स्वतःच्या फायद्यासाठी अपहार करतो, याला विश्वासघात म्हटलं जातं. फौजदारी पात्र अपहार असं किंवा विश्वासघात असं म्हटलं जातं. थेफ्ट मध्ये त्या ठिकाणी विदाऊट कन्सेंट ही गोष्ट पोजेशन मध्ये येत असते. म्हणजे हा फरक तुम्हाला अशा पद्धतीने जो आहे तो लक्षात घेता येईल. तर ठीक आहे, आजच्या लेक्चरमध्ये आपण इथे थांबूया. आज 403 ते 406 एवढेच 4च सेक्शन आपण जे आहे ते विचारात घेतले. उद्या पुन्हा 8 ते 9 उद्या तुमचे इथून पुढचे लेक्चर हे 8 वाजताच होतील. उद्या पुन्हा 8 वाजता आपण पुढचं सेक्शन घेऊन त्या संदर्भात चर्चा करूया. आज आपण या ठिकाणी थांबूया.